तालुक्यातील वेगवेगळे पदाधिकारी, आमचे शिवसेनेमधले सर्व जुने ज्येष्ठ विभाग प्रमुख, सर्व लोक आज या ठिकाणी प्रवेश करत आहेत. त्यांचं हार्दिक स्वागत करतो. आणि त्याचबरोबर कारिवडेमधले आमचे काही ग्रामस्थ बंधू हे सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. सर्वांचं मी स्वागत करतो. बाळासाहेबांच्या येण्यामुळे एक मोठी ताकद ही शिवसेनेला लाभणार आहे आणि एक चांगला नेता आणि ज्यांनी माझ्या विरुद्ध निवडणूकसुद्धा लढवलेली होती 2014 सालामध्ये आणि जवळजवळ 30,000पेक्षा अधिक मतं ही त्यांनी त्यावेळेला घेतलेली होती. आणि दुसरं वैशिष्ट्य बाळासाहेबांचं असं आहे की ते राणेसाहेबांचे सुद्धा कट्टर अनुयायी होते आणि त्या माध्यमातून काँग्रेसमधून त्यांनी निवडणूक लढवलेली होती आणि ते ह्या सावंतवाडी तालुक्याचे सभापतीसुद्धा होते आणि त्याच्यामुळे एक चांगला धडाडीचा कार्यकर्ता आणि त्याच्याचबरोबर त्यांचे जे चिरंजीव आहेत ते सुद्धा युवाचे पदाधिकारी तालुका अध्यक्ष आहेत आणि त्यांच्यावर प्रवेश करणारे सर्वच आमचे लोक हे आमचे जुने विभाग प्रमुख, शाखा उपतालुका प्रमुख, आता या ठिकाणी उपतालुका प्रमुख संतोष गोवेकर, शाखा प्रमुख रामदास सातार्डेकर, सातोसे माजी शाखा प्रमुख जिल्हा पेडणेकर, मडुरा माजी शाखा प्रमुख श्रीकृष्ण भोगले, कवठणी माजी विभाग प्रमुख विश्वनाथ कवठणकर, माजी शाखा प्रमुख सातार्डा किरण प्रभू, जगन्नाथ तिरोडकर, संदेश गोवेकर, नरेश गोवेकर, बाळकृष्ण गोवेकर, मंगेश पेडणेकर, ममता पेडणेकर, शारदा पेडणेकर, सूर्यकांत गोवेकर, शरद पेडणेकर, आपा तुळसकर, द्वारका पेळपकर, मनोज गोवेकर, शालीन पेडणेकर, सचिन गोवेकर, वासुदेव पेडणेकर, जयवंती तिरोडकर, आनंद तिरोडकर, सिया गोवेकर, लोकनाथ सातार्डेकर, महादेव नागवेकर, परशुराम गोवेकर, श्रद्धा गोवेकर, भारती गोवेकर, रंजनी मांजरेकर, रेखा मांजरेकर, भाग्यश्री मांजरेकर, रसिका गोवेकर, दीपक सातार्डेकर, उदय तळवणेकर, राजन गोवेकर, हर्षद गोवेकर, बाबली नागवेकर, संतोष पेडणेकर, परशुराम पेडणेकर, पल्लवी पेडणेकर, आनंदी पेडणेकर, जवळजवळ 400 उपतालुका प्रमुख आबा सावंत, विभाग प्रमुख संदीप कोठावळे आणि सगळ्यांची लिस्ट मी आपल्याला देईन. जवळजवळ 400 कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसह आज बाळासाहेब शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. आदरणीय आमचे पक्षाचे प्रमुख आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो आणि पक्षामध्ये त्यांचा योग्य तो मान सन्मान राखला जाईल हे सुद्धा या ठिकाणी जाहीर करतो. आणि एवढंच नाही तर त्यांच्याबरोबर ज्या ज्या आमच्या ज्येष्ठ नेत्यांनी आणि माजी सहकाऱ्यांनी प्रवेश केलेला आहे त्यांचासुद्धा योग्य तो मान पक्षामध्ये राखला जाईल असं सुद्धा या ठिकाणी जाहीर करतो. या प्रवेशामुळे शिवसेना पक्षाला नवीन बळ प्राप्त झालेलं आहे, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आणि हा प्रवेश होत असताना कारिवडे गावामधले आमचे नागरिक हे मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. त्यांचंसुद्धा मनापासून या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि त्यांनासुद्धा गावाच्या विकासामध्ये ते सहभागी होतील, पुढाकार घेतील याच्यासाठी त्यांनासुद्धा मनापासून आपल्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि बाळासाहेब आता लगेच माझ्याबरोबर माझ्या दौऱ्यामध्ये सहभागी होत आहेत. त्यांच्या प्रवेशाने नवचैतन्य हे आमच्या पक्षाला येईल याची मला खात्री वाटते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.